केव्हा तरी पहाटे, केव्हा तरी पहाटे, उलटून रात गेली. केव्हा तरी पहाटे, उलटून रात गेली. मिटले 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 चुकून डोळे, मिटले चुकून डोळे. हरवून रात गेली. केव्हा तरी पहाटे, केव्हा तरी पहाटे. कळले मला न केव्हा, कळले मला न केव्हा. सुटली मिठी जराशी, कळले मला न केव्हा. सुटली मिठी जराशी, कळले मला न केव्हा. कळले मला न केव्हा. निसटून रात गेली. केव्हा तरी पहाटे, केव्हा तरी पहाटे. उरले उरात काही, उरले उरात काही. आवाज चांदण्यांचे, उरले उरात काही. आवाज चांदण्यांचे. आकाश तारकांचे, आकाश तारकांचे. उचलून रात गेली. केव्हा तरी पहाटे, केव्हा तरी पहाटे. सांगू तरी कसे मी, सांगू तरी कसे मी. वय कोवळे उन्हाचे, वय कोवळे उन्हाचे. सांगू तरी कसे मी. वय कोवळे उन्हाचे, वय कोवळे उन्हाचे. उसवून श्वास माझा, उसवून श्वास माझा. हसवून रात गेली. केव्हा
तेरी पहाडे उलटून रात गेली मिटले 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 चुकून डोळे मिटले चुकून डोळे मिटले चुकून डोळे. ज्ञानोबा तुकोबांची कविता ओठांवर घेऊन शतकाचे उंबरठे ओलांडून निघालेला मराठी माणूस पुढे मराठी कवितेपासून एवढा दुरावला कसा? सामान्य जनांपासून ही कविता एवढी दुरावली कशी? दुर्बोधता, अगम्यता, कमालीची वैयक्तिकता, जनसामान्यांविषयी तुच्छता भाव ही काही कारणं होऊ शकतील. सुरेश भटांनी नेहमीच जनसामान्य हे आपलं लक्ष ठेवलं. त्यासाठी आपली कविता साधी, अनलंकृत, प्रासादिक आणि तरीही विलक्षण रूपवती ठेवली. बोली भाषेतलं शब्दभंडार त्यांनी आपल्या कवितांसाठी वापरलं. सहज उद्गार ही त्यांच्या काव्यलेखनाची धाटणी. मोजकेपणाची शब्दकळा. गझल लेखनात कारागिरी असूनही ती नट्ट्यापट्ट्यापासून दूर राहिली, अगदी दूर. भटांची शैली कमालीची हळुवार, लवचिक, भावानुगामी होती. ती साधी होती पण सामान्य नव्हती. सहज होती पण सोपी नव्हती. हळुवार होती पण निर्बल नव्हती. ज्ञानदेवांच्या शब्दांची झळाळी, तुकारामाच्या शब्दांचा मोजकेपणा, नामदेवांच्या काव्यातील भावव्याकुळता, तर कबीराच्या वाणीचा फटकळपणा भटांच्या शैलीमध्ये होता. ती अवताराचीच, ती मुळी चित्रलिपीच्या रूपानं. रचनेच्या विस्कळीतपणापासून ती शेकडो कोस दूर होती. समाजाच्या तळागाळापर्यंत पोचण्याचं तिचं ध्येय होतं. पण त्यासाठी अभिरुचीमध्ये तडजोड नव्हती. मराठी साहित्यात म्हणूनच ती अनोखी म्हणून निरंतर ओळखली जाणार आहे. माझी उदास गीते, माझी उदास गीते, तू ऐकतोस का रे? माझी उदास गीते, तू ऐकतोस का रे? अन्नास्वाद माझ्या, आस्वाद माझ्या, तू राहतोस का रे? माझी उदास
अन आस्वाद माझ्या अन आस्वाद माझ्या तू नाहतोस का रे माझी उदास गीते तू ऐकतोस का रे तू ऐकतोस का रे तू ऐकतोस का रे चुकलेच माझे मी कशाला जन्मलो चुकलेच माझे या जगाशी भांडलो चुकलेच माझे मान्यही केलेस तू आरोप सारे मान्यही केलेस तू आरोप सारे मीच तेव्हा लाजलो चुकलेच माझे सांग आता ती तुझी का हाक होती सांग आता ती तुझी का हाक होती मी खुळा भांबावलो चुकलेच माझे भोवतीचे चेहरे सुतकीच होते भोवतीचे चेहरे सुतकीच होते एकटा मी हासलो चुकलेच माझे चालताना ओळखीचे दार आले चालताना ओळखीचे दार आले मी जरासा थांबलो चुकलेच माझे पाहिजे पूजेस त्यांना प्रेत माझे पाहिजे पूजेस त्यांना प्रेत माझे मी जगाया लागलो चुकलेच माझे वाट माझ्या 4 शब्दांचीच होती वाट माझ्या 4 शब्दांचीच होती मी न काही बोललो चुकलेच माझे मी कशाला जन्मलो चुकलेच माझे या जगाशी भांडलो चुकलेच माझे